पणजे मळा हांगसर आशिल्ले मारुती देवळान जत्रोत्सव भाविकांनी व्हडा उमेदीन मनयलो। 5 दिसां मेरेन हो जत्रोत्सव चलतलो। आर्डिक स्कोआ खातीर पणजेच्यान सुशील शुक्ला आणि चेतन नायक। गरम आहात भाई जिलेबी लाडू बेडे जगह खाजे पिजे बरे नंबर वाली आणि तू बस 40 हां 40 ये ले तुम्हारा साथ किती बाल जिलेबी गरम महंगा बनता शिवाजी कालच्यान देवता प्रतिष्ठापना दिवस देवता स्थापना केल्ले दीस त्या निमित्तान कालचे जात्रोत्सव मोठे रीतीने साजरे केले आणि संध्याकाळी 5 वाजता पालखी मिरवणूक सुरू होऊन सकाळी 6 पर्यंत देवळात पावले आणि आजच्या दिवशी जी कितें आसा आज पुन्हा सकाळी अभिषेक महापूजा वगैरे करून आता रात्री 10 वाजता पालखी मिरवणूक देवळाचे भोंवतणीक आसा आणि पावणी वगैरे आसा फळफळावरचे पावणे आणि नंतर मुलांचा प्रोग्राम आहा 7च्यान हे सगळे प्रोग्राम आजच्या दिसाचे फाल्यां सुद्दां तशेंच रितीन नृत्य प्रोग्राम सगळे भुरग्यांचे आसा आणि परवाच्या दीस समाप्ती करून ते प्रायज डिस्ट्रिब्यूट पालखी वगैरे आसता।